अशा या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करणं मग आपण कशा प्रकारे करू शकतो आणि भक्तीच्या या मार्गावरती कशा प्रकारे स्वतःला उन्नत करू शकतो हे आपण आजच्या अध्यायामध्ये खूप छान प्रकारे जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचं विश्लेषण विभागणी दिलेली नाहीये, पण आपण पहिल्या अध्यायासह पुढे जाऊया. आणि मग पुढे जाण्यापूर्वी निश्चित मला सांगावंसं वाटेल की मग भगवंत सांगतायत, आता आपण वाचून घेऊ एकदा. हरे कृष्ण माताजी, आणि मग मी पुढे जाते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. परात्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाहीस, म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देईन, जे तू जाणून भौतिक अस्तित्वाच्या दुःखांपासून मुक्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत म्हणतायत, हे ज्ञान मी तुला देतोय कारण तू कधीही माझा मत्सर करत नाहीस. हा शब्द किती महत्वाचा आहे. ही मत्सरी भावना, मग या मत्सराची कशा प्रकारे डेफिनेशन म्हणजे व्याख्या काय आहे या मत्सराची. मग भगवंत म्हणतायत की ज्याच्या मनामध्ये ज्या शिशुपालाने भगवंतांचा मत्सर केला, ज्या कंसाने भगवंतांचा द्वेष केला, त्यांना निश्चितच भगवंतांनी त्याच प्रकारे त्या भावानेच भगवंतांनी प्रतिसाद दिलेला आहे. कुठेतरी त्यांचा नाश केलेला आहे, त्या दृष्ट प्रवृत्तीचा नाश झालेला आहे. परंतु भगवंत म्हणतात म्हणून असं हे राजगुह्य आज या ज्ञानाचा राजा असणार हे जे ज्ञान मी तुला का देणार आहे, कारण अर्जुना तू कधीही माझा मत्सर करत नाहीस. जो लोभ आपण म्हणतो की मद मोह मत्सर लोभ क्रोध, ह्या सगळ्यांनी ज्या मायापाशामध्ये मनुष्याला या भौतिक प्रकृतीमध्ये सगळं बांधून ठेवलंय. आपण आधीच्या त्या अध्यायांमध्ये बघितलं की पुढचे जिने सगळे आध्यात्मिक प्रवासात आहे, पण आधीचे जे जिने आहेत ज्याच्यामध्ये ह्या काम क्रोध लोभ मोह वासना या सगळ्यांमध्ये मनुष्याला इतकं जखडून ठेवलेलं आहे. आणि मग हे जखडून ठेवल्याप्रमाणे जे स्वभाव आहेत, मग जे स्वभाव आपण बघितलं, मग भगवंतांनी सांगितलं की काम क्रोध लोभ, ज्या प्रकारे काम ही वासना सुद्धा कुठेतरी प्रेमामध्ये भगवंतांच्या सेवेमध्ये आपण बदलू शकतो जिला. म्हणजे बघा की कुठल्या प्रकारची, हे जरा जाणून घ्या की हे भाव ज्याला आपण चांगल्या गोष्टींमध्ये परिवर्तित करू शकू. क्रोधाला सुद्धा, जो हनुमानाचा क्रोध होता, जो त्याने रावणावरती क्रोध व्यक्त केलेला, कारण आपल्या भगवंतांसाठी आपल्या प्रभूंच्या सेवेसाठी, मग त्या प्रभूंच्या सेवेत त्याचा क्रोध कुठेतरी त्या गोष्टींमध्ये परिवर्तित झाला. का हनुमानाचा जय जयकार केला जातो, त्याने लंका जाळली त्या क्रोधामध्ये, परंतु भगवंतांची सेवा म्हणून कुठलंही पाप केलेलं नव्हतं. म्हणून त्या क्रोधाला कशा प्रकारे केलं गेलं, तर त्या भगवंतांच्या सेवेमध्ये. त्याच प्रकारे काम क्रोध लोभ, आणि लोभ म्हणजे काय, तर पैशाचा. जे ध्रुव महाराजांचं मी काल जे परवाच्या अध्यायात जे सांगितलं, आर्थ अर्थार्थी ज्ञानी आणि जिज्ञासू. मग संकटांमध्ये, ज्या द्रौपदीने संकटांमध्ये सुद्धा, की मग कुठेतरी फक्त त्या लोभाने, की मला फक्त लोभ म्हणण्यापेक्षा कुठेतरी फक्त त्या एका हेतूने, की मला फक्त भगवंतांची मदत त्या संकट काळामध्ये हवी, असं नाही, तर त्या भक्ताने ती भावना पूर्णपणे उद्वेगित, पूर्णपणे ते प्रगत केलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या भावनांचं कुठेतरी परिवर्तन होऊ शकतं. लोभाचं, जे मी तुम्हाला अमरीश महाराजांचं उदाहरण, की ज्यांना फोर्डचे मालक, ज्यांनी या अर्थार्थ ज्या धनाचा उपयोग त्यांनी भगवंतांच्या सेवेमध्ये पण केला. आणि म्हणूनच त्यांनी कालचं जे त्या दिवशी मी तुम्हाला जे काही बऱ्याच लोकांनी ज्या लिहून ठेवलेले आहेत त्यांचे विचार, की मग या कुठल्याही संकटांना तोंड देण्यासाठी कुठल्याही वेगळ्या बळाची गरज नाहीये, कारण मग कुठल्याही या संकटांची भीतीच वाटत नाही, कारण मार्ग खूप सन्मार्ग आहे, विचार खूप सच्शील आहेत. आणि हे जाणणं, आणि हे परिवर्तित होऊ शकतं, म्हणजे या क्रोधाचं पण परिवर्तन होऊ शकतं. एक मिनिट. पण तुमच्या मत्सराचं परिवर्तन होऊ शकत नाही. मग या मत्सराला मुळापासून काढायला लागतं. कारण मत्सर कसा आहे बघा, मत्सराची व्याख्या कशी आहे माहितीये, जी इंग्लिशमध्ये एक व्याख्या म्हणजे प्रेमकिशोरी माताजींनी जेव्हा दुसरे वर्ग घेतला होता, दुसऱ्या टप्प्यावरती, तेव्हा खूप सुंदर अशी ही व्याख्या माझ्या लक्षात राहिलेली आणि खूप सुंदर त्याचं वर्णन केलंय, की आय लाईक व्हॉट यू हॅव. म्हणजे कसं, की मला आवडतंय तुझ्याकडे काय आहे ते, मला खूप आवडतंय तुझ्याकडे आहे ते, पण मला ही भावना आवडत नाही, की मला ही गोष्ट खटकतीये की ती का तुझ्याकडे आहे. मला या गोष्टीचा मत्सर आहे, मला या गोष्टीचं खटकणं आहे की तू तुझ्याकडे का आहे. बिकॉज आय डोंट लाईक वाय यू हॅव इट.
आणि म्हणूनच तो मत्सर झाला. तो कुठेतरी मत्सर दुसऱ्याविषयी, मग ती मत्सरी भावना झाली. मग त्या मत्सरी भावनेचं कुठेही परिवर्तन नाही, त्याला असं मुळापासून उपटूनच काढलं पाहिजे. आणि म्हणून भगवंत या मत्सराच्या भावनेला कुठेतरी या द्वेषाला, ज्या शिशुपालाने द्वेष केला, त्या भगवंताने त्यांना 100 अपराध माफ केले. परंतु 101व्या अपराधाला क्षमा नव्हती, कारण तो मत्सर कुठेही जात नव्हता आणि म्हणूनच त्याला निश्चित त्या शिक्षेची गरज होती. त्याच्या नाशाची गरज होती. तो मत्सर नष्ट करण्याची गरज होती. आणि म्हणूनच कुठेतरी या मत्सरी भावनेला, तू माझा मत्सर करत नाहीयेस, म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देईन. हे अत्यंत गुप्त असं सिक्रेट, आपण म्हणतो की असं सिक्रेट आहे, पण ते सिक्रेट बघा, आपली सिक्रेट्स म्हणजे काय की शेमफुल असतात. कधी-कधी काही लाज वाटणाऱ्या गोष्टी, मग हे मी तुला सांगितलं, कोणाला सांगू नको हं. तर हे सिक्रेट असं नाही, हे आध्यात्मिक गुप्त ज्ञान भगवंत कसे सांगतायत बघा. कारण हे हे गुप्त ज्ञान सगळ्यांना खुलं आहे. परंतु हे अतिशय महत्वाचं आहे, सगळ्या ज्ञानांचा राजा आहे, जे तुला आता देणार आहे. आणि जेव्हा तू हे ज्ञान जाणशील, तेव्हा निश्चित या दुःखातून तू मुक्त होशील. या भौतिक दुःखातून तू स्वतःला निश्चितपणे सोडवू शकशील. राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुखम कर्तुमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंद द्या. मग हे अत्यंत गोपनीय ज्ञान मी तुला देतोय बघा. हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे, अत्यंत पवित्र असं. मग हे राजगुह्य ज्ञान, त्याच्या आधी आपण गुह्य ज्ञान घेतलं, गुह्यम ज्ञान घेतलं, गुह्यतरम. काय गुह्य ज्ञान घेतलं? मुख्य आत्म्यासंबंधी. की मग दुसऱ्या अध्यायापासून आपण असं हे गुप्त ज्ञान भगवंतांकडून घेतोय, की ज्याचं ज्याचं ज्ञान की आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत. आणि हा आत्मा या परमात्म्याचा अंश आहे, जो आपला मूळ, काल आपण बघितलं, अध्यात्म हा जीवाचा मूळ स्वभाव आहे. आणि म्हणूनच या आध्यात्मिक शक्तीच्या कुठेतरी खूप जवळ आहे. या परमात्म्याची प्राप्ती तो कशी करू शकतो, हे भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणूनच गुह्य ज्ञान, गुह्यतम ज्ञान. आणि आता हे राजगुह्य ज्ञान, की भगवंत म्हणतायत मी असं ज्ञान तुला देतोय, कारण तू एक उत्तम जाणकार आहेस. तू अत्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे ऐकून घेतोयस. तर शृणू. प्रत्येक वेळी भगवंत म्हणतात आता ऐक, मी तुला काय सांगणार आहे. आणि असा उत्तम शिष्य तोच होऊ शकतो, जो भगवंतांचा उपदेश, जसं आपण म्हटलं की एका उत्तम गुरुची अर्जुनाने निवड केलेली आहे, जे प्रत्यक्ष भगवंत आहेत. आणि अशा या उत्तम शिष्याला, की जो प्रत्येक गोष्ट व्यवस्थितपणे जाणून घेतोय आणि स्वतःच्या जे मनामध्ये भ्रम झाले आहेत काही गोष्टींचे, त्या भ्रमाला कुठेतरी दूर करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून या शिष्याला भगवंत म्हणतायत की तू एक उत्तम शिष्य आहेस, तू सगळं ऐकणारा आहेस आणि तू माझा मत्सर करत नाहीस. आणि म्हणूनच मी तुला हे ज्ञान देतो आहे. हे अनुभवजन्य, प्रत्यक्ष, प्रॅक्टिकल, हे अतिशय आत्मज्ञान देणारं आहे. आत्मसाक्षात्काराची भावना कुठेतरी उद्युक्त करणारं आहे. ते धर्माने परिपूर्ण आहे. हे ज्ञान अविनाशी आहे आणि हा अत्यंत सुलभ आणि सुखकारक आहे. हे कठीण नाही कुठली गोष्ट. हे ज्ञान अवगत करायला तुला कुठलीही कठीण वाटणार नाहीये. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे परंतप अर्जुना, यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही, त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग
तू या ज्ञानाची, जसं भगवंत म्हणाले की अशा प्रकारचं हे आत्मसाक्षात्कारी ज्ञान मी तुला देणार आहे. आता हे ज्ञान घ्यायला सुद्धा तितकी परिपूर्णता आणि तितकी मनामध्ये मग हे ज्ञान कसं घ्यायचंय, तर ज्यांची या भक्ती मार्गावर बघा, या भक्तीच्या मार्गावर जे भगवंतांनी कालच्याही अध्यायात सांगितलं की कशा प्रकारे या भक्तीच्या मार्गावरती आल्यानंतर मग त्या फळांच्या सेवनापासून सुद्धा तुम्ही वंचित राहू शकत नाही. असा हा फक्त शुद्ध भक्त आणि या भक्त भगवंतांना जो विशेष आहे, ती व्यक्ती मला प्रिय आहे आणि मी त्या व्यक्तीला प्रिय आहे. का भगवंत म्हणतायत? कारण त्या भक्ताला भगवंतांनी विशेष अशा प्रकारे तो दुर्लभ आत्मा जो आहे की ज्यांनी मनावर पूर्णपणे त्या श्रद्धेने त्या गोष्टीचं पालन केलंय. भक्ती मार्गावर श्रद्धा नाही, मग ज्यांच्या मनात बघा, मग मग मी तुम्हाला आधीही काही 1-2 अध्यायामध्ये जो उल्लेख केला की कुठे तुम्हाला कुठे चेकपॉइंट आहे, मग कुठे तुम्ही पुढे का जात नाहीत या आध्यात्मिक मार्गावरती. मग बघा या भक्ती मार्गाच्या, जसं मी भक्ती सेवेमध्ये भगवंतांनी सांगितलंय की या भक्तीच्या सेवा सुद्धा मी तुम्हाला कालच्याही अध्यायात उल्लेख करणार होते आणि आज पुन्हा उल्लेख करते, जे पूर्णपणे तुम्हाला सांगायचं राहिलं की या भक्तीच्या सेवा, या नवविध भक्तीच्या सेवा की ज्या भगवंतांनी, जसं आपण बघितलं की आर्त अर्थार्थी ज्ञानी जिज्ञासू जे भगवंतांना शरण येतात, भगवंतांची सेवा करतात आणि म्हणून भगवंतांचं स्मरण जे करतात, यासाठीच भगवंतांच्या भक्तीच्या या नवविध भक्तीच्या सेवा आहेत. आणि मग त्या काय आहेत व सेवा हे जाणून घ्या. तर या सेवा आहेत, आपण म्हणतो ना की कीर्तनम, श्रवणम कीर्तनम. बघा, श्रवणम श्रवणम कीर्तनम, जे कीर्तनम मी करते, तुम्ही श्रवण करताय, ही सुंदर एक भक्ती, एक सेवा करताय तुम्ही भगवंतांची. श्रवणम कीर्तनम स्मरणम अर्चनम वंदनम. बघा, श्रवणम कीर्तनम, श्रवणम कीर्तनम वंदनम स्मरणम. स्मरण करतो आपण, देवाचं स्मरण करतो. वंदनम, मग आपण देवाला वंदन करतो, 2 हात तिसरं मस्तक याने आपण भगवंताला नमस्कार करतो. अर्चनम, की ज्या ज्या फुलांनी भगवंतांना अर्चना करतो आपण, देवाच्या पायावरती फुलं वाहतो. पाद सेवनम, म्हणजे भगवंतांच्या पादुकांची पूजा. पाद सेवनम, ज्या भगवंतांच्या पायांची सेवा, त्या पादुकांची सेवा सुद्धा आपण करतो आणि म्हणून त्याला पाद्य सेवनम म्हणतात. आणि साख्यम दास्यम आत्मनिवेदनम, अशा या नवविध भक्तीच्या सेवा आहेत की या प्रत्येक मार्गावरती भक्तीचा मार्ग जातोय, भक्तीच्या सेवा आहेत या. खूप सुंदर असं हे भागवतामधला श्लोक आहे हा. श्रवणम कीर्तनम स्मरणम अर्चनम वंदनम पाद्य पूजनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम. विष्णूला करणाऱ्या या भक्तीच्या सेवा आहेत. मग याची उदाहरणं द्यायची झाली की कशा प्रकारे श्रवण, की ज्या शुकदेव गोस्वामींनी ज्याचं कीर्तन केलं आणि परीक्षित स्वामींनी, जे मी तुम्हाला ज्ञानी आणि जिज्ञासूचं उदाहरण दिलं 7व्या अध्यायामध्ये, की ज्या शुकदेव गोस्वामींनी व्यासांचे पुत्र, ज्यांनी कीर्तन केलं, ज्यांनी ह्या सगळ्या भागवताचं आणि या ज्ञानाचं, मग ज्यांना हे ज्ञान जाणून घ्यायचं औत्सुक्य होतं, त्या परीक्षित महाराजांनी ते श्रवण केलं. जसं शिवांनी जसं भगवंतांची स्तुती केली की त्या भक्तांनी, नारद मुनी, व्यास आणि अनेक ऋषी यांनी सगळ्यांनी ते अक्षरशः श्रवण करून भगवंतांची सेवा केलेली आहे. मग स्मरणम केलेलं आहे. अर्चनम पाद्य पूजनम, ज्या लक्ष्मी मातेने पाद्य पूजनम केले. साख्यम, ज्या अर्जुनाचं उदाहरण घेतो आपण. दास्यम, जे हनुमंताचं त्रेतायुगामध्ये उदाहरण घेतलं जातं. आणि आत्मनिवेदनम, आत्मनिवेदनम हे सुद्धा, की मग बऱ्याच ज्या व्यक्तींनी, मग आपण तुम्हाला अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर आपण त्यांची नावं काय आहेत, जताई मदाई, की ज्यांनी चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये स्वतःला पूर्णपणे शरण गेले आणि स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं त्या गोष्टीमध्ये. आणि म्हणूनच त्याला म्हटलेलं आहे आत्मनिवेदनम. अजून तुम्हाला एखादी उदाहरण द्यायचं झालं तर मी लिहून ठेवलेलं, बळी महाराज. बळी महाराजांची कथा मी तुम्हाला सांगणार आहे आणि तेच मी. आणि 6 गोस्वामी ज्यांनी पूर्णपणे भगवंताला शरण गेले होते, जे साष्टांग दंडवत घालून भगवंताला शरण, ज्या अर्जुनाने सुद्धा भगवंताला शरणच केलेला आहे. पण एका साख्याच्या, एकदा उत्तम सखा जो भगवंतांचा, तो भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊन त्यांनी सांगितले, मला तुम्ही आता उपदेश करा, मला काय खरं, काय योग्य आणि काय अयोग्य ते तुम्ही मला सांगा. त्याच प्रकारे बळी महाराज, ज्या वामनाच्या अवतारामध्ये बळी महाराजांना
जेव्हा तिसरं पाऊल कुठे ठेवू वामनाने विष्णूने विचारलं, तेव्हा माझ्या डोक्यावर तिसरं पाऊल ठेवा. अशा प्रकारे स्वतःला त्यांनी गाडून घेतलं. अशा या बळी महाराजांनी आत्मनिवेदन स्वतःला पूर्णपणे त्यांच्यावर शरणागत आले. अशा या बळी महाराजांचा आणि 6 गोस्वामी आहेत, जे मी तुम्हाला म्हटलं नेक्टर ऑफ डिव्होशन आणि नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन ही जी पुस्तकं प्रत्यक्ष सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी, गोपाळ भट्ट गोस्वामी आणि अशी ही 6 गोस्वामींची वेगवेगळी नावं आहेत, की जे या भक्तीमध्ये आणि त्यांनी वृंदावनामध्ये राहून प्रत्यक्ष स्वतःला त्या सेवेमध्ये, भगवंतांच्या सेवेमध्ये पूर्णपणे झोकून दिलेलं होतं. असे हे 6 गोस्वामी यांचं उदाहरण आपण ऐकतो आणि ही सगळी उदाहरणं या भगवंतांच्या सेवेसाठी, त्या 6 गोस्वामींची पण तुम्हाला नावं मी सांगेन. सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी, गोपाळ भट्ट गोस्वामी आणि अजून 2 नावं आहेत. मी सगळी तुम्हाला त्याचा उल्लेख पुढे 1-2 कथांमध्ये पण येणार आहे. तर मी त्याची नावं तुम्हाला सांगते. तर या गोस्वामी, जसं मी म्हटलं गोस्वामी म्हणजे गो म्हणजे की त्या इंद्रियांवर ज्यांनी स्वामित्व मिळवलेलं आहे, ज्यांना गोस्वामी ही पदवी दिली जाते, की ज्यांनी आत्मसाक्षात्काराची भावना आणि स्वतःच्या इंद्रियांवर आणि मनावर ज्या 9 दारांमध्ये, जसं मी म्हटलं की 2 डोळे, 2 कान, 1 तोंड जे आपलं आहे, 2 नाकपुड्या ज्या आहेत, आपलं गुदद्वार आहे, आपलं पोट, आपलं तोंड, आपलं गुदद्वार आणि जननेंद्रिय, या सगळ्या 9 अशा ज्या 2, 2, 2 आणि 3 अशा 6+3 या 9 दरवाजांमध्ये ज्यांनी स्वतःला आनंदित ठेवलेलं आहे. मग कुठल्याही प्रकारच्या बाह्य अशा सुखाची ज्यांना गरज वाटत नाही, ज्या भौतिक सुखात कुठेही ते अडकलेले नाहीयेत, अशा प्रकारे या भक्तीच्या सेवेमध्ये ज्यांनी स्वतःला पूर्णपणे झोकून दिलेलं आहे, या भक्तीच्या नवविध भक्तीच्या सेवा जाणून घ्या. मग म्हणूनच या भक्ती मार्गावरती, मग जो या भक्तीच्या सेवेच्या मार्गावरती, ज्यांची या भक्ती मार्गावरच श्रद्धा नाहीये, त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. जसं मी आधीच्याही 4 लोकांविषयी सांगितलेलं आहे. मग ते दैवासुर विभाग योगामध्ये आपण अजून विश्लेषित करणार आहोत. अशा प्रकारे ज्यांच्या मनामध्ये, मग जसे हे भक्तीच्या नवविध भक्तीच्या सेवा आहेत, तसे भक्तीचे 9 टप्पे आहेत, ज्याच्यामध्ये आपण जाणतो की श्रद्धा पाहिजे. मनामध्ये जर श्रद्धा नसेल, मग कुठेतरी संशयात्मक बुद्धी आहे. म्हणून बघा, मी आवर्जून उल्लेख करताना अर्जुनाच्या मनातले प्रश्न आहेत बघा. अर्जुनाच्या मनात शंका नाहीये, कारण अर्जुनाने स्वतःचा समज पूर्णपणे भगवंतांना अर्पण केलेलं आहे. भगवंतांना पूर्णपणे तो शरण आलेला आहे. त्यामुळे त्याचं कुठलंही मन संशयित नाहीये, त्याच्या मनामध्ये कुठल्याही गोष्टीचा संशय नाहीये. आणि मग हे पडताळण्याची गरज आहे. म्हणून ही श्रद्धा मनामध्ये, निष्ठा. मग इथून पुढे का जात नाहीये? कुठेतरी त्या आध्यात्मिक टप्प्यावर अडकून का पडलोय? आपण फक्त तिथेच का, तेवढ्याच भागामध्ये का अडकून पडलोय? कारण मग कुठेतरी त्या साधू संघाची, त्या भजन क्रियांची, त्या भावाची, त्या अनासक्तीची, त्या भौतिक गोष्टींच्या अनासक्तीची आणि भगवंतांच्या भावाच्या आसक्तीची, आणि मग त्या रुची, ज्या मुखावरती जपाचं नाम घेऊन, ज्या जिभेवर त्या नामस्मरणाची रुची असावी, आणि मग जो भाव प्रकट व्हावा आणि सर्वात शेवटी प्रेमामध्ये त्याचं रूपांतर व्हावं, असे हे 9 टप्पे आहेत या भक्तीच्या मार्गात. सर्वात महत्वाचा टप्पा, जो आता तुम्ही सर्वजण इथे आहात, की मग ती श्रद्धा मनात नसली तर माझी प्राप्ती होऊ शकत नाही, आणि मग पुन्हा या जन्म मृत्यू जरा व्याधी या दुःखालयमध्ये पुन्हा तुम्ही आपटून त्याच गोष्टीमध्ये गुरफटले जाणार आहात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, भगवंतांनी कालच्याही, मग या अध्यायामध्ये प्रत्येक अध्यायात, की मी प्रभावित नाहीये, मी अव्यक्त रूपाद्वारे सगळं रूप, मी सगळ्याची निर्मिती केलेली आहे, पण ना या भौतिक प्रगतीचा, ना या मायेचा, ना या त्रिगुणांचा माझ्यावरती कुठलाही प्रभाव नाहीये. सर्व जीव माझ्या ठायी आहेत. जसं मी म्हटलं त्या एका माळेप्रमाणे, की आधार भगवंत देतायत, मग कुठेतरी माझ्या ठायी, पण मी त्यांच्या ठायी नाहीये, मला अजून जाणलेलं नाहीये त्यांनी. आणि म्हणूनच जसं मी म्हटलं की अव्यक्त, जे कोणी मायेच्या या मायावादी, तत्ववादी, तर्कवादी गोष्टींमध्ये, की मग भगवंताला मनुष्य स्वरूप, ज्या भगवंतांच्या भगवान स्वरूपापर्यंत ते जाणूच शकत नाही. मग ते भगवंताला एक फक्त शक्ती आहे ते मानतात, आणि फक्त ते पृथ्वीवर अवतरले आहेत तेव्हा ते मनुष्य रूपात आलेत, पण पुन्हा ते जेव्हा पृथ्वीवरून जातात तेव्हा ते पुन्हा एक शक्तीच आहेत. अशा या मायावादी, तर्कवादी बऱ्याच गोष्टी आहेत, ज्याचा आपल्याला वाचनामध्ये येतात. मग ते विचार, जे प्रभुपादांचं खूप सुंदर वाक्य आहे त्याच्यावर, मग तुम्ही तुमच्या आयडियाज, तुमच्या कल्पना मांडणं हे ज्ञान नाही, तुम्ही जे भगवंतांनी सांगितलंय तो उपदेश देणं हे ज्ञान झालं. तुम्ही त्याच्यावरती
निरूपण, तुम्ही स्वतःचे विचार मांडणं ही गोष्ट वेगळी आहे. तुम्ही स्वतःचे विचार तुमच्या ज्ञानाने मांडताय का पण? मग त्याच्यात तर्कवाद किती आहे, त्याच्यामध्ये मायावाद किती आहे, हे पडताळण्याची गरज आहे. आणि म्हणूनच मग भगवंतांच्या ठायी का नाहीये हे जाणून घ्यायला हवंय. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तरी सर्व सृष्ट पदार्थ माझ्या मध्ये स्थित नाहीत. माझे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतः सर्व सृष्टींचे उगमस्थान आहे. जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात. हे जाणून घ्या. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच कशा प्रकारे अव्यक्त जे जे गोलोकाचं महत्व मी तुम्हाला सांगितलं, मग या गोलोकाच्या खाली ज्या पृथ्वीच्या वरती जी ग्रह आहेत, पृथ्वीच्या खालचे जे नरक सगळे ग्रह आहेत, पाताळ, सुतल, ततल असे सगळे हे जे 7 जे सगळे खालचे ग्रह आहेत, आणि वरती ज्या स्वर्गाच्या पृथ्वीच्या वरती जे उच्च ग्रह आहेत, मग या सगळ्यामध्ये सगळ्याची निर्मिती भगवंतांनी केलेली आहे. मग आपण म्हणतो म्हणून हे महाविष्णूचं तत्व, की तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. मग भगवंतांच्या श्वासाने ही ब्रह्मांड निर्माण झाली आहे. आणि भगवंतांचं तत्व म्हणजे भगवंतांचा याच्यावरती कुठलाही प्रभाव नाहीये, परंतु भगवंत कुठल्या रूपामध्ये, जसं मी कालही दाखवलं की गर्भोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू, की मग या ग्रह कशा प्रकारे तरंगतात हो, कशा प्रकारे या पृथ्वी सारखे किंवा हे ग्रह या अवकाशामध्ये तरंगतायत. कारण कुठेतरी ब्रह्मांड हे जे गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू या महाविष्णूचं तत्व त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच हे भगवंतांपासून उत्पत्ती आहे. सर्व जीवांचा पालन पोषण, जसं भगवंत म्हणाले की यांचं सर्वांचं पालन पोषण आणि यांना आधार देणं माझ्या आधारावर आहेत, परंतु मी यांच्यामध्ये नाही. आणि यांना, आणि ज्यांनी मग जाणलेलं आहे, म्हणून त्या आध्यात्मिक मूळ स्वभावाला कुठेतरी जाणायचंय. मगच भगवंतांच्या त्या स्वभावाची, भगवंतांमध्ये एकरूप होणार नाही, अस्तित्व वेगळं आहे आपलं. आपण आत्मा आणि परमात्मा हे वेगवेगळं अस्तित्व हे जाणून घ्या. आणि ते अस्तित्व वेगळंच राहणार आहे. भगवंतांमध्ये आपण एकरूप कसे होऊ शकतो, म्हणून विलीन होऊ शकत नाही, परंतु त्या स्वभावाची आपण प्राप्ती करू शकतो. आणि हे जाणणं भगवंतांना अपेक्षित आहे. म्हणूनच सर्व सृष्टींचं उगमस्थान मी आहे. जसा वारा बघा सुगंध सगळ्याबरोबर पसरवत असतो आणि त्याचप्रमाणे नेहमी आकाशात विसावत असतो, त्याचप्रमाणे सर्व प्राणी हे माझ्या आधारावर आहेत. आणि म्हणूनच माझे आश्रित की कशा प्रकारे त्यांचं संरक्षण, म्हणून हा सर्वोच्च नियंत्रक कसा आहे, अधिष्ठाता कसे आहेत भगवंत, हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा. तात्पर्य अजून हे फक्त मूळ तेवढे बोल्ड मधल्या गोष्टी मी तुम्हाला विश्लेषण करून सांगते, पण कृपया तात्पर्य पण वाचा. आजच्या या अध्यायाचं निश्चित तुम्हाला जमलं तर पूर्णपणे तात्पर्य वाचा. तुम्हाला शंका हा शब्द, सॉरी मी चुकून नाही, तुम्हाला कुठलेही प्रश्न वाटले, समजलं नाही काही, तर मला निश्चित विचारा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा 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 व्यक्त होते आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तत्स्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मापासून अनासक्त असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग एखादी उदाहरण द्यायचं झालं तर एखादी राजा एका कारागृहामध्ये जेव्हा भेट द्यायला असतो बघा, की प्रत्येकाचे विचार कसे त्या गोष्टीला घेण्याचे असतील. प्रभुपादांनी उदाहरण दिलं, एखादी राजा त्या कारागृहामध्ये राऊंड मारायला येतो, की त्या कारागृहामधली कारावासी आहेत त्यांना बघायला आणि जे काही त्यांना त्या दृष्टीने त्यांची एक भेट घेणं महत्वाचं असतं त्यासाठी येतो. पण जर त्या कारावासांना वाटलं, त्या कारागृहातील त्या तुरुंगवासांना, आणि त्यांना वाटलं की हा आपल्यामधलाच एक आहे आणि हा आपल्या इकडेच येऊन राहणार आहे, तर तसं नाही. ते त्याच्या इच्छेने फक्त बघायला आलेला असतो तो राजा, आणि त्याच्या इच्छेनेच तो ते बघून परत जाणार असतो. तशाच प्रकारे भगवंत या भौतिक प्रगतीमध्ये मग ज्या इच्छेने की त्यांना भगवंतांचा सहवास हवाय आणि त्यांच्या इच्छेनेच ते येतात आणि त्यांच्याच इच्छेने ते परत जाऊ शकतात. आणि म्हणूनच जो जो प्रकट होण्याचा भगवंतांचा, की भगवंत हे अजन्म आहेत आणि ते ज्या वेळेला, की ज्या 3 कारणांसाठी आपण बघितलं, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां,
धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, असे हे भगवंत प्रकट होतात आणि म्हणूनच त्यांच्या इच्छेने ते प्रकट होतात. आणि त्यांची इच्छा ज्या वेळेला त्यांना मनुष्य रूपामध्ये ते प्रकट झाले, ज्या अर्जुनाला त्यांनी भगवद्गीता सांगितली ती मनुष्य रूपामध्ये प्रकट होऊन सांगितलेली आहे. आणि हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणून त्या इच्छेनेच भगवंतांच्या ती उत्पत्ती होते. जसं आपण बघितलं ब्रह्माच्या एका दिवसामध्ये ती उत्पत्ती होते आणि त्याच रात्रीमध्ये त्याचा प्रलय होऊ शकतो. इतकं ब्रह्माचं ते युग आहेत, तेवढी युग आहे, तेवढा काळ आहे ब्रह्माचा. आणि म्हणून त्याप्रमाणेच भगवंतांच्या या इच्छेने ज्या तत्वापासून हे निघतं, हा प्रथम निर्माता हे भगवंत आहेत, ज्यांच्या गर्भोदकशाही विष्णूंच्या बेंबीतून जे कमळ निघून ज्यांच्यावर ब्रह्मा आरूढ झालेले आहेत, ज्यांनी या सृष्टीची निर्मिती केली आहे, त्या भगवंतांच्या आज्ञेनुसार ते झालेलं आहे. आणि म्हणूनच हे धनंजय, या सर्व कर्म की या भौतिक प्रगतीला मी निर्माण करू नये, माझा याच्यावर कुठलाही प्रभाव नाही, मी त्या कमळाच्या प्राणाप्रमाणे याच्यापासून अनासक्त आहे आणि माझ्यावर कुठलाही या गोष्टींचा प्रभाव नाहीये, या त्रिगुणांचा कुठलाही प्रभाव नाहीये माझ्यावरती. मय्याध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्वी परिवर्तने. हरे कृष्ण माते. हरे कृष्ण. हे कौंतेय, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ही ही भौतिक प्रकृती ज्या परा आणि अपरा शक्तीला आपण काही काही उल्लेख तेच त्या अध्यायामध्ये, म्हणून प्रत्येक अध्यायामध्ये याचे उल्लेख होतातच. आणि म्हणून ज्या परा आणि अपराशक्तीची भगवंतांनी निर्मिती केलेली आहे, या पराशक्तीच्या अध्यक्षतेखालीच ही भौतिक प्रगती आहे. आणि म्हणूनच त्याची उत्पत्ती आणि प्रलय हा भगवंतांच्या इच्छेने होतो आहे. हे जाणण्याचा प्रयत्न करा की मग त्याचं परिवर्तन, जे काही त्याच्यामधले बदल असतात, हे भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे. ती माया भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे. भगवंत त्या मायेचे अधीक्षक आहे, त्या मायेचे नियंत्रक आहेत. हे जाणण्यासाठी त्या अध्यक्षतेखालीच, भगवंतांच्या अध्यक्षतेखालीच त्या भौतिक प्रकृतीचा हा प्रलय आणि उत्पत्ती, ज्या 84 लक्ष योनींबद्दल आपण जाणून घेतलं की या जीवांची उत्पत्ती आणि प्रलय, की मग या जीवांची उत्पत्ती, प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा अंश आहे. आणि त्या वासनेने, त्या इच्छेने, जसं काल मला विचारलं की मग हे 84 योनीतले लक्ष जन्म कसे, की जे आपण बघितलं मृत्यू समय ज्या गोष्टीचं स्मरण केलं जातं, जो भाव मनामध्ये असतो त्याचाच पुढचा जन्म येतो. जसं आपण बघितलं, जो डुकराचं मांस खातोय त्याला पुढचा जन्म कसा येईल. एखाद्याला असं मनामध्ये आहे की मग इतक्या वासनिक भावना आहेत आणि शरीरावर कुठली वस्त्र नाही, त्यांना झाडाचा जन्म मिळेल, मग कायम काही कुठली वस्त्राविनाच राहा. मग अशा प्रकारे ज्या भावना मनामध्ये, ज्या भरत महाराजांना आपण बघितलं, ज्यांनी हरिणमय झालेलं त्यांचं शरीर, त्यांचं आयुष्य पूर्ण, ज्यांनी मरताक्षणी सुद्धा हरणाचाच विचार केला, त्यांना हरणाचा जन्म मिळाला. आणि म्हणून या गोष्टीवर कशा प्रकारे कर्माचं आणि कशा प्रकारे त्या भावाचं प्रभाव आहे हे लक्षात घ्या. अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूत महेश्वरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम आधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग त्या परम पुरुषाला, त्या पुरुषोत्तमाला जाणण्याची कुवतच नसते, कारण ज्ञानाचा अभाव असतो हो तिकडे. आणि म्हणून जसं मी म्हटलं की भगवंत इच्छेने येतात. भगवंत काय करत नाहीयेत, कुठलं कर्म भगवंतांनी केलं नाहीये. ज्यांनी रथाचं सारथ्य केलं, ज्या अर्जुनाच्या, ज्यांनी अनेक असुरांचा वध केलेला आहे, जसं भगवंत प्रत्यक्ष आपलं उदाहरण देऊन, जे आपण वंश परंपरेचा नाश होणार नाही, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की प्रत्यक्ष कशा प्रकारे एका कर्त्या पुरुषाचा आदर्श घेतला जातो, त्याप्रमाणे भगवंत म्हणाले, मी जर माझं ही जबाबदारी पूर्णपणे नाही हे केली तर शांततेचा विघातक होईल, मी कुठेतरी विनाशक होईल. त्या प्रकारे या भगवंतांना मनुष्य रूपात जाणणारे व्यक्ती का जाणू शकत नाही, कारण त्या मायेमध्ये अडकले, त्यांना अज्ञानाचा, त्यांना ज्ञानाचा अभाव आहे. यांना भगवंतांनी मूर्ख लोक म्हटले, मूढ लोक का म्हटलेलं आहे, कारण मग जर भगवंत मनुष्य रूपामध्ये जरी अवतरले तरी तितकी इंद्रिय सदोष आहेत का हो, तितकी कुवत आहे का, त्या भगवंतांना जाणण्याची कुवत आहे का. जसं मी म्हटलं की कृष्ण आपल्या समोर येऊन उभं राहून जरी त्यांनी उपदेश केला तरी आपलं तितकी पात्रता, आपली इंद्रिय तितकी इतकी सदोष
निर्दोष आहेत आणि आपली इंद्रियांची इतकी मर्यादा आहेत की आपण ते जाणणं सुद्धा शक्य नाही, मग तो एक शुद्ध भक्त आणि ती पातळीच वेगळी असेल. आणि म्हणून हे मूर्ख लोक फक्त उपहास करतात. मग त्या त्या व्यक्तींच्या द्वारे हे काही परमेश्वराचं काही अस्तित्व नाहीये आणि हे जग फक्त इच्छांवर चाललंय आणि भगवंताचा अवतार झाला फक्त, परंतु ते पुन्हा पृथ्वीवरून गेले तेव्हा ते पुन्हा एक शक्तीच आहेत. अशा प्रकारे तरीही भगवंतांनी त्या शक्ती, त्या परमात्म्याला जाणणाऱ्या लोकांना सुद्धा त्याच मार्गावरती स्वीकारलेलं आहे. कारण कुठेतरी ते स्वतःला सन्मार्गावर विचार करतायत. पण हे मूर्ख, नराधम आणि असुर राक्षसी वृत्तीचे लोक भगवंतांना जाणू शकत नाहीत, कारण पुरेपूर ज्ञानाचा अभाव असतो तिथे. मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसः राक्षसी मासुरींचैव प्रकृती मोहिनी श्रिताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत ते राक्षसी आणि नास्तिक विचाराने आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव झाला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या ज्ञानी लोकांबद्दल आपण जाणलं, ज्या भक्तीच्या मार्गावरती असलेले त्यांचे स्वभाव कसा असतो आणि त्यांना काय जाणायचंय, मग ते सकाम कर्मामध्ये कुठेही अडकायचा प्रयत्न नाही करत, कारण त्यांना माहिती आहे की या कर्माच्या फळामध्ये आपण अडकलो तर निश्चित या भौतिक जगामध्ये पुन्हा आपण गुरफटले जाऊ. परंतु याच विरुद्ध जे अशा प्रकारे गोंधळलेले राक्षसी, मग आपण दैवासुर विभाग योगामध्ये खूप विश्लेषण त्याचं ऐकणार आहोत आणि मग या स्वभावाचा अजून आपण खोलामध्ये जाणणार आहोत की कशा प्रकारे या स्वभावाची परिणिती होते आणि मग असे राक्षसी आणि नास्तिक विचारांनी ते आकर्षित का होतात. कारण कुठेतरी बघा, मग तीच पुन्हा सगळी सायकल असतं की कुठेतरी मग त्या बुद्धीचा नाश झालेला असतो आणि भ्रमामध्ये, स्वतःच्याच भ्रमामध्ये मनुष्य जगत असतो. मी म्हणेन ती पूर्व दिशा, मी जे ज्ञान घेतलंय तेच बरोबर आहे, मग ते उत्तम गुरुकडून घेतलंय का हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला नाहीये. आणि म्हणून ते एका उत्तम मार्गदर्शक अशा गुरुकडून घेतलेलं ज्ञान का पाहिजे, कारण तिथे ते पडताळण्याची, साधू शास्त्र आणि गुरु याला पडताळून जर आपले क्रियाकलाप आणि कर्म असतील तर ते कुठेतरी योग्य मार्गावर आहेत. पण अशी जर भ्रमित अवस्था असेल तर त्यांच्या मुक्तीच्या आशा आणि त्यांचे फलदायी क्रियाकलाप त्यांची ज्ञान संस्कृती यांचा सगळ्याचा पराभव झालेला असतो, कारण ते पूर्णपणे त्यांच्या भ्रमाच्या अवस्थेत असतात, भ्रम अवस्थेमध्ये असतात. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदी कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम भगवान श्री भगवान म्हणून मला जाणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग असे मूर्ख लोक भ्रमामध्ये असतात परंतु पूर्ण भगवंताला जाणू शकतात. मग जे मोहित झालेले नाहीयेत, जे या भौतिक प्रकृतीच्या सगळ्या मायेच्या मोहामध्ये अडकलेले नाहीयेत आणि दैवी प्रकृतीच्या, ज्या आध्यात्मिक प्रकृतीच्या आश्रयाखाली जे आलेत, जे भक्तीपणे, ज्या भक्तीच्या सेवामध्ये ते पूर्णपणे युक्त झालेले आहेत, कारण ते मला सृष्टीचे आदिकारण, त्या परमतत्वाला आणि ज्या पुरुषोत्तमाला त्यांनी, या अविनाशी अशा पुरुषोत्तम भगवानांना त्यांनी जाणलेलं आहे पुरेपूर. आणि अशी ही एक सुंदर कथा आहे चैतन्य चरितामृतातली की माधवेंद्रपुरी, जे ईश्वरपुरीचे गुरु होते माधवेंद्रपुरी, तर त्यांची ही कथा आहे. हे माधवेंद्रपुरी इतके शुद्ध भक्त होते आणि इतके भगवंतांच्या भक्तीमध्ये लीन होते की त्यांना तहान भूक सुद्धा ते विसरून जायचे स्वतःची, की आपण अन्न ग्रहण केलंय की नाही याची सुद्धा त्यांना काही तमा नसायची. असे हे माधवेंद्रपुरी एकदा यमुनेच्या तीरी बसून आपलं नामस्मरण आणि आपलं ध्यान करत होते आणि त्यावेळेला तिथे एक मुलगा आला आणि त्या मुलाच्या हातामध्ये, त्या बालकाच्या हातामध्ये एक घडा होता, दुधाने भरलेला घडा होता आणि तो माधवेंद्रपुरींना म्हणाला की तुम्ही हे दूध प्या, कारण तुम्ही उपास करताय. तर माधवेंद्रपुरींनी विचारलं की तुला कसं माहितीये, तर हे माझ्या आईला कळलं की ही व्यक्ती असं असं, आमच्या गावामधली ही व्यक्ती, आमच्या इथे कोणी असा उपास, अन्नाशिवाय कोणीच नसतं आणि त्यांना, माझ्या आईला हे कळलं की तुम्ही उपाशी आहात आणि म्हणून हे दूध मी तुमच्यासाठी घेऊन आलंय, हे तुम्ही याचं सेवन करावं. माधवेंद्रपुरी त्या बालकाकडनं ते दूध घेतात आणि खरोखर त्याचं सेवन करतात. बालक म्हणतो की तुम्ही हे जे त्याचं भांड आहे ते टाकू नका, हे दुधाने तुम्ही ग्रहण केल्यानंतर मी हे भांड तुमच्याकडून परत घेऊन जाईन.
तर माधवेंद्रपुरी एवढं बोलून तो बालक तिथून निघून जातो आणि तिथून निघून गेल्यानंतर माधवेंद्रपुरी बराच वेळ ते भांड स्वतःपाशी ठेवतात. त्यांचं दूध सेवन करून होतं, पूर्ण संपतं आणि ते पात्र ते तिथेच ठेवतात आणि त्या बालकाची वाट बघत बसतात. रात्र होते. रात्र झाल्यानंतर माधवेंद्रपुरी त्याच ठिकाणी निद्रिस्त होतात, झोपतात तिथे थोडा वेळ. झोपल्यानंतर त्यांच्या स्वप्नामध्ये त्यांना हा बालक दिसतो आणि तो बालक म्हणत असतो, "मी गोपाल, माझं नाव गोपाल आहे आणि मी तुझीच वाट बघत होतो माधवेंद्रा, की तू कधी इथे येणार आहेस आणि म्हणूनच मी स्वतःच तुझ्याकडे दूध घेऊन आलो होतो आणि मला इथून बाहेर काढायचंय. मी या झाडा-झुडपांमध्ये कुठेतरी अडकलेलो आहे आणि काही काळापूर्वी या झाडा-झुडपांमध्ये मला अडकवलं. माझा आश्रय आहे आता आणि मला इथे काटे टोचतायत आणि मला तू याच ठिकाणाहून बाहेर काढ." आणि अशा प्रकारे या आर्त वेदनेने ते त्यांना ते बालक आणि त्यांच्या स्वप्नात आलेले ते बालक सांगत असतं आणि मग त्यांना कुठेतरी दृष्टांत होतो तो. ते जागे होतात खडबडून आणि त्यांना इतकं वाईट वाटतं, इतकं दुःख होतं, की आपण प्रत्यक्ष भगवंतांकडून आपण सेवा करून घेतली. आपण सेवा करण्याच्या ऐवजी आपण भगवंतांकडून सेवा करून घेतली आणि ते सगळ्या गावकऱ्यांना जमवतात आणि म्हणतात, की आपल्याला असं-असं या झाडा-झुडपांमधून आपल्याला भगवंतांना बाहेर काढायचंय आणि तिथे मूर्ती, तर मग तिथे काय असतं? तिथे जाऊन बघतात तर ती मूर्ती असते भगवंतांची आणि त्या मूर्तीला ते व्यवस्थितपणे त्या झाडाझुडपातून बाहेर काढून आणि ती दुसरी-तिसरी काही नसून श्रीनाथजी म्हणजे नाथद्वारला असलेली श्रीनाथजींची मूर्ती आहे आणि तिथे योग्य प्रकारे त्या प्रतिष्ठापना मूर्तीची केली जाते आणि अशा प्रकारे प्रत्यक्ष भगवंत दृष्टांत देऊन माधवेंद्र पुरींना ही गोष्ट सांगतात. म्हणजे या शुद्ध भक्ताला असा हा दुर्मिळ आत्मा, असा हा दुर्लभ महात्मा ज्याला भगवंत प्रत्यक्ष दृष्टांत देतात आणि त्यांनी भगवंतांनी स्वतः त्यांना जे काही सेवन करायला त्यांना दिलं कारण उपाशी होते हे भगवंतांनी जाणलं. कशा प्रकारे ह्या शुद्ध भक्तीमध्ये ते होते. मग हे भक्त काय करतात? सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्ण माता. हरे कृष्णा. हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपले प्रभुपाद दिसतायत चित्रामध्ये. हात वर करून असा हा सुंदर असा भक्ताचा नाच प्रभुपादांनी भक्तांना शिकवला, की जिथे परदेशामध्ये सुद्धा तल्लीन होतात. आता जगन्नाथ यात्रा झाली. अनेक देशांमध्ये जगन्नाथ रथयात्रा केली गेली. मग रशिया म्हणू नका, युक्रेन तिथे तर आता युद्धाचं सगळं वास्तव्य, परंतु बरेच असे जर्मनी दाखवलं, इटली दाखवली. अनेक असे बर्लिन ज्याच्यामध्ये या रथयात्रेचं सगळं पूर्णपणे बऱ्याच व्हिडिओज शेअर केले गेले. नक्की मी तुम्हालाही शेअर करेन, की कशाप्रकारे इतके लीन झाले होते हो भक्तीमध्ये आणि हा प्रभुपादांनी नाच शिकवलेल्या भक्ताचा, की हात करून उड्या मारायच्या आणि त्या भक्तीमध्ये स्वतःला लीन. मग आपण जे कीर्तनामध्ये दंग होऊन जे वारकरी आपल्या पंढरपुराला जाताना आपण बघतो बघा, जे रिंगण केलं जातं, ज्या त्या नादमय वातावरणामध्ये स्वतःला विसरून गेलेले असतात. कारण पूर्णपणे भगवंतांच्या नामस्मरणामध्ये मग विठ्ठल, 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 जय हरी विठ्ठल जसं ते वारकरी करत असतात, तशाच प्रकारे हे सांगितलं, की असा हा सतत कीर्तन करीत, सतत मनामध्ये नामस्मरण करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत, मला वंदन करीत भक्तिभावाने उपासना केली जाते. पिताहमस्य जगतो माता धाता पितामहः वेद्यं पवित्रम ओंकार स्वामं यजुरेव च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मी या जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण. कुठेतरी 11व्या अध्यायामध्ये ज्या विभूतींचं पण 10व्या अध्यायात वर्णन केलंय, ज्या चतुश्लोकी गीतेमध्ये भगवंतांनी विभूती सांगितल्या आहेत आपल्या आणि त्याच 11व्या अध्यायातलं हे चित्र आहे. कुठेतरी हे आपल्याला आता नुसतं एका संक्षिप्त स्वरूपात मी सांगते, पण ज्याच्यामध्ये मग हे ज्ञेय म्हणजे ज्ञानाचं ध्येय, हे सगळं ज्ञान जे भगवंत देतायत त्याचं ध्येय, त्या परमात्म्याला जाणण्याचं ते जे ज्ञेय आहे ते जाणून घ्यायचंय. मग जो शुद्ध भक्त असतो, शुद्ध करता असतो, ओंकार
ओंकार, मग ओंकार आपण पुढच्या 17व्या 18व्या अध्यायापर्यंत त्याच्यावर पण खूप सुंदर विश्लेषण आहे की या ओम कशा प्रकारे भगवंतांमध्ये विलीन आहे आणि मग सगळ्या वेदांना कशा प्रकारे सगळे वेदही भगवंतांमध्ये आहेत आणि या सगळ्याचा अधिकर्ता हा भगवंत प्रत्यक्ष आहे आणि याचा आधार आणि जसं या पित्याने बीज दिलेलं या प्रकृतीला आणि म्हणूनच हा पिता आहे ज्या ब्रह्मांडाची निर्मिती ब्रह्मानी केली आहे त्याचा पिता, त्याचं बीज कुठून आलंय तर हे भगवंतांकडून आलंय. भगवंत याचे पिता आहेत आणि माताई आहेत जे आश्रय देतात आणि जे संरक्षण, जे आधार देतात सगळ्यांना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मीच ध्येय, पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी विजयी मीच आहे. 9.19 हे अर्जुना, मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवितो आणि पाडवितोय. मी अमृत तत्व आहे आणि मूर्तिमंत मृत्यूही मीच आहे. सत म्हणजे चेतन आणि असत म्हणजे जड पदार्थ दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या विभूती इथे थोडक्यात वर्णन केलंय ज्या विभूतींचं आपल्याला 10व्या अध्यायामध्ये अनेक विभूती ज्या अभिव्यक्ती सूचक अभिव्यक्ती आहेत भगवंतांच्या की कशामध्ये मी आहे, ज्या आपण भगवंतांना ज्या पाण्याच्या चवीमध्ये आपण बघितलं, ज्या भगवंतांचा निवास कशामध्ये, अस्तित्व कशात, त्याच विभूती भगवंतांचं ऐश्वर्य कशात आहे ते आपल्याला जाणायचं आहे आणि म्हणूनच मी कशा प्रकारे पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र आहे. ज्या सर्वोच्च शांती सूत्रामध्ये आपण बघितलं की भगवंत सर्वोच्च नियंत्रक आहेत, सच्चित आनंद आहेत, जे शाश्वत आहेत आणि जे परम आनंद आहेत आणि सगळ्यांचे उत्तम सखा आहेत. अशा या उत्तम सखा जो आहे हा प्रत्येकाचा जीवलग मित्र आहे आणि सर्वांचा आधार, प्रलय, विश्रामस्थान, अविनाशी बीजही भगवंत आहे ज्यांच्यापासून सगळ्याची निर्मिती केली गेली आहे. ज्या आगीच्या उष्णतेमध्ये भगवंत आहेत, ज्या पावसाच्या पाण्यामध्ये, या पावसाला जसं मी म्हटलं की यज्ञ वरुण राजाला प्रसन्न केलं जातं परंतु त्याचा लाभ हा प्रत्यक्ष भगवंतांकडून आलेला आहे आणि म्हणूनच जेव्हा पुढे जाऊन आपण याही अध्यायात काही उल्लेख आहे देवी देवतांच्या पूजेचा तोही मी त्याच्या संदर्भात सांगणारच आहे आणि म्हणून मी अमृत तत्व आहे ज्या पाण्याच्या अमृतामध्ये आपण ज्या चवीमध्ये भगवंतांना बघितलं, मूर्तिमंत मृत्यू ही भगवंत आहेत आणि असत आणि असत म्हणजे चेतन आणि अचेतन की हे जी सत भगवंतांची शाश्वत आध्यात्मिक प्रकृती आहे आणि असत ही जी भौतिक जड प्रकृती आहे ही दोन्ही भगवंतांमध्येच स्थित आहे की कशा प्रकारे कारणांचं कारण आणि परम तत्व हे भगवंत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्ग लोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझे पूजन करतात. तसे असे पापकर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्यलोकामध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवांप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. 9.19 याप्रमाणे स्वर्ग लोकातील अमर्याद विषय सुखांचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यू लोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्माचे म्हणजे सिद्धांतांचे पालन करून जे इंद्रिय भोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ मृत्यू जन्माच्या जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याचा उल्लेख आपण 7व्या अध्यायामध्ये सुद्धा केला होता की कशा प्रकारे मग वरच्या ग्रहांची प्राप्ती होते की पुण्यकर्म केल्याने की जो पुण्यकर्म करतो आहे त्याला स्वर्ग लोकाची प्राप्ती होऊन जसं अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं परंतु तू जर युद्ध केलं नाहीस तर तुला जो अपमान सहन करायला लागणार आहे त्या अपमानापेक्षा वाईट असं काही नाही म्हणून तू एक आदर्श क्षत्रिय व्हायला पाहिजेस. तू जर जिंकलास तरी पण तुला स्वर्गलोक मिळणार आहे, तू मृत्यू पावलास तरी पण तू मृत्यू पावलास तरी स्वर्गलोक आहे, तू जिंकलास तरी पृथ्वीवरती राज्य करणार आहे. तुझं नुकसान होणार नाहीये पण तो जो अपमान तुला सहन करायला लागणार आहे, तुला ती भ्याड गोष्ट बोलली जाणार आहे ते तुला सहन होणार नाही. त्याच्यापेक्षा अपमानित दुसरा क्षत्रियाला कुठलाही शब्द नाही आणि म्हणून तू उठ दृढ निश्चयाने युद्ध कर आणि म्हणून भगवंत इथे पुन्हा तेच आता सांगतायत की या स्वर्ग लोकाची जी लोक पुण्यकर्म करतात मग जे जरी सकाम कर्मामध्ये मग ज्या मी तुम्हाला सात्विक, राजसिक आणि तामसिक गोष्टींविषयी 14व्या अध्यायात पूर्णपणे अजून विस्तृत स्वरूपात सांगणार आहे त्या सात्विक वृत्तीची माणसं पुण्यकर्म करतात. मग कुठेतरी ते यज्ञ याग जे आपण 4व्या अध्यायामध्ये यज्ञ अर्पण केले जातात, याग केले जातात पण कुठेतरी इंद्रिय तृप्तीची अपेक्षा असते.
कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय भोगांसाठी ते केले जातात. पापकर्मातून मुक्त होऊन मला मोक्ष मिळवायचा या कुठेतरी अपेक्षेने, आणि मग कुठेतरी तो अहंकार, तो खोटा अहंकार अजून गेलेला नसतो. आणि म्हणूनच अशा पुण्यकर्म लोकांना निश्चित स्वर्गलोकाची प्राप्ती होईल, पण पुन्हा तिथलं पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा उठून या मृत्यू लोकामध्ये निश्चित जन्म घ्यायचा आहे. उपभोग घेतला जाईल, सुखांचा उपभोग घेता येईल, पण तो कायम राहणार नाही, तो चिरंतन नसेल. पुन्हा या भौतिक जगामध्ये जन्म मृत्यू जरा व्याधीपासून सुटका नाहीये. आणि म्हणून जे वेदोक्त धर्मांचे पालन करून इंद्रियोपभोग घेतात त्यांना पुन्हा या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये यावंच लागतं. अनन्याश्चिंतयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. पण जे माझी भक्तिभावाने पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्यांच्याकडे जे उणे आहे ते मी त्यांच्याकडे नेतो आणि ज्यांच्याकडे जे आहे ते जपतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे या भक्तीच्या मार्गावरती आहेत, ज्या दुर्लभ आत्म्याविषयी, ज्या दुर्मिळ महात्म्याविषयी मी सांगितलं, जे जे लोक भक्तिभावाने भगवंतांची, मग कुठेतरी ती शुद्ध भक्ती असणं आवश्यक आहे. त्या दिव्य स्वरूपाचं चिंतन, जरी आपण आपल्या या भौतिक जगामध्ये अर्च विग्रह करतो, पण ती मनामध्ये श्रद्धा, मग मग त्या त्या भगवंतांच्या मूर्तीमध्ये ती प्रतिष्ठापना झालेली असते, प्राण प्रतिष्ठा झालेली असते, आणि त्या प्रकारे आपण ते चिंतन करतो, त्या प्रकारे हा स्मरण केलं जातं. ज्या पूजा अर्चा अभिषेक रुद्र हे सगळं जे केलं जातं त्याला कशा प्रकारे महत्व आहे, कारण त्या भक्ती भावाने केल्या जातात. तो भावच मनात नसेल तर फक्त मेकॅनिकली ते करणं त्याला कुठलाही अर्थ नाहीये. मग त्या दिव्य स्वरूपाचं ते चिंतन करणं तर गोष्ट दूरची राहिली. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात जे भक्ती भावाने माझी उपासना पूजा करतात त्यांना योगक्षेमम, ज्या LIC मध्ये त्याचा वापर केला जातो की मग जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी, तसं जिंदगी के साथ म्हणजे मी जे तुमच्याकडे नाहीये त्याचं जे उणं आहे ते पण मी तुम्हाला देतो, आणि तुमच्याकडे जे आहे ते पण जपतो. आणि त्यानंतर सुद्धा जाऊन एखादा वैष्णव जो आहे तो मृत्यूनंतर पण काय, तर मी भगवंतांच्या सेवेमध्येच पुन्हा रुजू होणार आहे, कारण मला आयुष्यभरही भगवंतांची सेवा करायची आहे आणि मला भगवत धामाला जाऊन भगवंतांची सेवा करायची आहे. असं अनेक या गोस्वामींपैकी पण मी सांगितलंय. त्या गोस्वामींना कशा प्रकारे आत्मनिवेदन करून की अशा भागवतामध्ये कथा आहेत की ज्यांना मग भगवत धामाची प्राप्ती होत तिथे ते भगवंतांच्या सहचार्यांना सेवा करत होते त्यांची. इतकं हे सुंदर असं वर्णन दिलेलं आहे पुढे जाऊन त्याचं. आणि म्हणूनच ज्याच्याकडे जे कमी आहे, जे योग्य, ज्याचा योग्य, ज्याची आवश्यकता आहे ते निश्चित मी त्यांना देतो आणि त्यांच्याकडची ती गोष्ट मी जपतो, त्याची काळजी घेतो. मग त्या भगवंतांच्या ज्या भक्ताच्या भक्तीचं तर भगवंत कायम रक्षण करतात. येऽप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः ते अपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात ते वस्तुतः माझे पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ती चुकीच्या मार्गाने कशी? कारण बघा की मी तुम्हाला आधीच्याही अध्यायामध्ये उल्लेख की प्रभुपादांनी याला डेमिगॉड्स म्हटलेले आहे. हे डेमिगॉड्स आणि कुठेतरी मिथ्याचार, मग फक्त दाखवण्यासाठी जी गोष्ट केली जाते त्याला शो बॉटल स्पिरिच्युअलिझम, हे प्रभुपादांचे काही काही शब्द आहेत की कशा प्रकारे मग ह्याची निर्मिती कशी झाली, कारण फक्त त्याच्यामध्ये कुठेतरी दाखवेगिरी होती. त्याला शो बॉटल स्पिरिच्युअलिझम म्हटलंय की फक्त मनामध्ये, मग त्या इंद्रियांवर कुठेही नियंत्रण नाहीये, कुठेही कुठल्याही प्रकारचा त्याग फक्त दाखवण्यापुरता केलेला आहे. आणि त्याच प्रकारे जे डेमिगॉड्स म्हणजे ज्या अधीक्षकांची पूजा केली जाते, ज्या देवी देवतांची, ते इतके पवित्र आहेत की जे भगवंतांचे प्रत्यक्ष भक्त आहेत, ज्या शिव भगवंतांची स्तुती करतात, ज्या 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 प्रत्येक, जसं आपण म्हणतो की एखादी व्यक्ती, मग या देवी देवतांची जी पूजा केली जाते, सरस्वतीचं वंदन कशा प्रकारे आपल्याला बौद्धिक बुद्धीसाठी, कारण आपण याला ज्ञानाच्या प्राप्तीसाठी केलं जातं, त्याच प्रकारे प्रत्येक दुर्गेचं कशा प्रकारे शक्तीसाठी, गणपतीची ज्याप्रमाणे आपण अर्चना करतो, पूजा करतो ह्या बुद्धीसाठी, अशा प्रकारे हे सगळ्या देवी देवता
मग कशा प्रकारे त्या भौतिक प्रकृतीचं रक्षण करतायत ते भगवंतांच्या अधिक्षतेखाली. आणि म्हणूनच जसं मी परवा म्हटलं, ती श्रद्धा दृढ होण्यासाठी त्या सगळ्या देवी देवतांना सुद्धा तेव्हाच आनंद होईल जेव्हा या गोष्टी भगवंतांना अर्पण केल्या जातील, सर्वोच्च अधीक्षकाला अर्पण केल्या जातील. आणि म्हणूनच जे पूजन केलं जातं श्रद्धेने, भक्तीने, ते योग्य मार्गाने केलं जातं, गेलं पाहिजे. कुठलाही चुकीची निष्ठा नको, कुठलाही त्याच्यामध्ये चुकीचा मार्ग नको. आणि म्हणूनच जे अज्ञानी असतात त्या बाबतीमध्ये, ज्यांना फक्त त्या इंद्रिय प्राप्तीसाठी, त्या इंद्रिय विषय प्राप्तीसाठी आणि स्वतःच्या काय म्हणतात ना, इच्छा तृप्तीसाठी त्या गोष्टी केल्या जातात, मग त्याच्यामध्ये कुठेतरी त्या भावनेची कमतरता असते. आणि म्हणूनच ते योग्य भावनेने करणं हे खूप गरजेचं आहे. यान्ति देवव्रता देवान् पितृयान्ति पितृव्रतः भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मद्याजिनोऽपि माम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतील. जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील. जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांकडे जातात आणि जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे भगवंत म्हणतायत की जे पुण्यकर्मासाठी आणि जे देवी देवतांची पूजा करतात ते निश्चित एक चांगलं काम करतायत, ती दृढ श्रद्धा महत्वाची आहे. पण पुन्हा जाऊन मग ते देवी देवतांमध्ये आणि त्या स्वर्गामध्ये, त्या स्वर्ग लोकाची त्यांना निश्चित प्राप्ती होईल. मग जे देवतांची पूजा करतात त्यांना त्याची प्राप्ती होईल. जे भूत आणि आत्मा जे अघोरी कामं करतात आणि जे आपण याही प्रकृतीमध्ये आत्ताही अजून आपण कितीतरी गावांमधून वगैरे ऐकतो की कशा प्रकारे वेगवेगळ्या विद्या शिकल्या जातात आणि कशा प्रकारे अघोरी विद्येनी त्रास दिला जातो, ज्या मानवजातीला आणि ज्या इतर लोकांच्या त्रासासाठी या गोष्टी शिकल्या जातात. अशा या भूत आत्मा या सगळ्या गोष्टींना ज्यांची पूजा करून आणि या गोष्टींना जे अनुसरलं जातं आणि ज्या चुकीच्या म्हणण्यापेक्षा त्या मार्गाला आणि त्या अघोरी हा शब्द त्याला योग्य आहे. आणि त्यांना मग त्याच प्राण्यांमध्ये आणि नरकामध्येच जन्म मिळू शकतो. जे पूर्वजांची पूजा करतात त्यांना पूर्वजांकडे, कारण मग त्या विद्येचं ज्या ज्या प्रकारच्या ज्ञानाने ती पूजा केली जाते, ज्या पितरांची पूजा केली जाते, मग त्या प्रकारे त्या ज्ञानाद्वारे त्यांना ते जन्म मिळतात. आणि जे माझी उपासना करतात, मग योग्य भक्तिभावाने ज्या भगवंतांची, ज्या अधीक्षकाची उपासना केली तर ते भगवत धामाला निश्चितच पोहोचतात. आणि म्हणून हे कुठेतरी ज्या प्रकारच्या पूजा अर्चा ज्या अज्ञानामध्ये, अविद्येमध्ये केल्या जातात, ते या मधल्या दोन गोष्टींचं उदाहरण आहे. की मग कुठेतरी त्या गोष्टींना कशा प्रकारे पालन केलं जातं. आणि म्हणून योग्य मार्ग, योग्य भक्ती मार्गाने ज्या सेवा केल्या जातात, जी उपासना केली जाते भगवंतांची, ते माझ्या भगवत धामाला पोहोचतील. पुन्हा त्या भौतिक जगामध्ये सुद्धा परतून येणार नाहीत, त्या बंधनांमध्ये ते अडकणार नाहीत. मग त्या अघोरी गोष्टी मग जे मूढ आहेत, जे अज्ञानात आहेत, त्याच प्रकारच्या पूजा करतील. काय त्याच्यातनं आसुरी आनंद, ते आपण दैवासुर विभाग योग याच्यामध्ये बघणार आहोत त्या गोष्टी अजून. मग ही भगवंतांची पूजा करणं खूप कठीण आहे का? हो, जसं भगवंतांनी पहिल्यांदाच सांगितलं की हे ज्ञान मी तुला जे देणार आहे ते अत्यंत सुलभ आहे आणि अत्यंत सुखकारक आहे, ज्याच्यामध्ये तू आनंदी असशील. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तिपरुत्मश्नामि प्रयत्नात् मनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर ते मी स्वीकारेन. हरे कृष्ण. मग भगवंतांना दुसरं काही नकोय हो. मनामध्ये फक्त श्रद्धा असू दे, तो भाव असू दे. मग त्या प्रेमभावाने, त्या भक्तिभावाने तुम्ही भगवंतांना एखादी पान अर्पण केलं, एखादी फूल अर्पण केलं, फळ अर्पण केलं किंवा साधं पाणी अर्पण केलं, मग हे 56 भोग सुद्धा भगवंतांना नको आहेत हो. जे अर्पण कराल ती भावना भगवंतांना हवी आहे. त्या भक्तीसाठी भगवंत आतुर आहेत हो. त्या भक्तीची अवीट गोडी त्या भगवंतांना हवी आणि मग त्या भक्तीसाठीच भगवंत कुठेतरी वाट बघतायत त्या भक्ताची. आणि म्हणूनच त्या भक्ताकडून त्या भक्तीची अपेक्षा आहे फक्त. ज्या भक्ती मार्गाने आणि ज्या ज्या प्रेमाने भगवंतांना पान, फूल, पाणी आणि एखादी फळ जरी अर्पण केलं तरी ते भगवंत निश्चित स्वीकार करणार आहे. मग याची खूप सुंदर गोष्ट आहे की भावाग्रही जनार्दन कसं म्हटलंय भगवंतांना, की ज्या भगवंतांनी कृष्णाला जेव्हा दुर्योधनाने बोलवलं होतं
युद्धाच्या नंतर बोलवलेलं होतं तेव्हा सॉरी युद्धाच्या आधी, हो युद्धाच्या नंतर कुठे उल्लेख, तर त्या भगवंतांना ज्या युद्धाच्या आधी की भगवंतांनी शांतीदूत म्हणून सुद्धा भगवंत गेले होते दुर्योधनाकडे, पण त्याचं विनाशकाले विपरीत बुद्धी, त्याचं कुठलंही बुद्धी थाळ्यावर नव्हती, अज्ञानामध्ये पार तो बुडालेला होता आणि म्हणूनच भगवंतांना माहिती होतं की कुठल्या कपटाने, कारण तो अत्यंत कपटी असा आणि अत्यंत द्वेषी त्याचा स्वभाव होता की ज्यांनी फक्त स्वतःच्या भावांचा द्वेष केलेला होता. अशा दुर्योधनाकडे ते जात नाहीत नंतर आणि म्हणून ते विदुराकडे जातात आणि विदुराकडे गेल्यानंतर, विदुराच्या घरी गेल्यानंतर ते विदुराची पत्नी घरी असते, विदुर नसतात आणि विदुराच्या पत्नी त्यांचं स्वागत करते आणि भगवंत प्रत्यक्ष आपल्या घरी अवतरलेत हे बघून ती इतकी थक्क होते आणि त्यांच्या सौंदर्याकडे आणि भगवंतांकडे बघत राहते आणि त्यांच्या मुखावरून तिचं मन हटत नाही आणि तिची दृष्टीही हटत नाही, इतकी त्या भक्तिभावामध्ये आणि भगवंतांच्या प्रेमामध्ये ती विलीन होऊन जाते आणि मग त्या भगवंतांना तिला स्वागत करणं आणि त्यांना काही देणं हे सुद्धा तिच्या इतक्या हर्षामध्ये ती असते आणि भगवंत येतात, त्यांना बसायला ती स्थान देते, परंतु ती जे केळ देते, फळ त्यांना देते, ते केळ एकीकडे सोलत असते आणि ते केळ टाकून देते आणि साल भगवंतांना देते. पण भगवंत म्हणत नाहीत की माई तू मला साल दिलंयस आणि फळ नाही, कारण भगवंत ते माया, ते प्रेम ग्रहण करत असतात. भगवंत ती भक्ताचं ते प्रेम ग्रहण करत असतात आणि म्हणून भावाग्रही जनार्दन, की कशा प्रकारे जशा भावाने तुम्ही ते भगवंतांना द्याल, भगवंत ग्रहण करायला तयार आहेत. म्हणून भगवंतांना खूप काही नकोय, जी पूजा अर्चा कराल त्याच्यासाठी खूप एवढे पैसे खर्च करा, इतकं सगळं खर्च करून इतकं इतकं डेकोरेशन करा, इतका प्रसाद द्या, महाप्रसाद द्या, असं कुठलीही भगवंतांना नाही हो अपेक्षा. हे सगळं आपण करतोय आपल्या आपल्या मग मग बघा की जो नैवेद्य सुद्धा आपल्याला जी आवडते भाजी ती मी करून भगवंतांना, अहो पण भगवंतांसाठी प्रेमाने जे कराल ते भगवंत घेणार आहेत आणि म्हणून ती भावना महत्वाची आहे. हे कुंतीपुत्र तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस, त्या काही दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ती सर्व मला अर्पण कर. ज्या द्वापार युगामध्ये ज्या यज्ञयाग आणि ज्या मूर्तीच्या पूजा केल्या गेल्या, त्याच या भौतिक यगामध्ये जसं अर्च विग्रह केला जातो, त्याचप्रमाणे जे नैवेद्य दाखवला जातो, म्हणून तू जे प्रसाद ग्रहण कर, तू जे अन्न खातोयस ते अर्पण कर आणि मग ते ग्रहण कर, की त्याचं महत्व आणि त्याचं जे काही महात्म्य भगवंत सांगतायत की ते तू सर्व मला अर्पण कर आणि मग त्या भक्तीच्या माध्यमातून आणि मग त्या सेवेच्या माध्यमातून ते तू अन्न म्हणून किंवा जे ग्रहण करशील ते तू एक शुद्ध भावनेने करशील आणि निश्चित त्यामुळे बघा की तुझे भाव शुद्ध होणार आहेत. त्या सात्विक आहाराला आपण बघतो बघा, एखादी कुठल्याही पूजेच्या दिवशी आणि आपण पूजा केल्यानंतर जेव्हा तो नैवेद्य भगवंतांना अर्पण करून आपण तो साधा वरण भात जरी ग्रहण केला तरी त्याची गोडी अवीट असते, ज्याचा प्रत्येकाने अनुभव घेतला असेल. सम्मोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठायी स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी म्हटलं वर्णाश्रम ही पद्धती भगवंतांनी जी विभागणी केली, परंतु भगवंतांकडे कुठलाही भेदभाव नाहीये, पक्षपात नाहीये, सर्व जण भगवंतांना सारखे आहेत. जे कोणी भक्तिभावाने भगवंतांची सेवा करतायत ते भगवंतांना अत्यंत, ज्या सुदामाला, जो सुदामा भगवंतांचा अत्यंत प्रिय, ती सुदाम्याशी सुद्धा ती मैत्री त्यांनी तितकीच निभावली, त्याची सेवा केली, पाद्य पूजा केली, इतकं भगवंतांनी प्रेम केलं त्या सुदामावर, इतकं त्या वृंदावनवासियांवर प्रेम केलं ज्यांनी भगवंतांवर प्रेम केलं आणि म्हणून तो माझ्या स्थायी स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. आणि तो जो संबंध आपल्याला पुढच्या अध्यायांमध्ये संबंध, अभ्युदय आणि हे प्रयोजन की भगवंतांची हे असणारं नातं आणि हा संबंध कसा आहे. अपि चेत सुदुराचारो भजते मामन्य भाग साधुरेव समंतव्य सम्यक व्यवसितो हि सहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जरी एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्य केली तरी तो भक्ती सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग एखादी घृणास्पद कृत्य जरी एखाद्याने केलं की कुणाला मारण्याचं कृत्य केलं, जसं मी तुम्हाला वाल्मिकी झाला त्याचं उदाहरण दिलं, मोक्षारी ऋषींचं उदाहरण दिलं की
अत्यंत घृणास्पद अशी कृत्य करत होती. परंतु ज्यांनी ज्या नारद मुनींनी त्यांना उपदेश दिल्यानंतर त्यांना जे काही ज्ञान दिलं, ज्या भक्तीच्या मार्गावरती त्यांना आणलं, त्या भक्ती सेवेमध्ये त्यांनी स्वतःला जेव्हा गुंतवलं, तेव्हा योग्य स्थितीत आल्यावर त्या मोक्षारींचे मोक्षारी असं हे जटाई मदाईचं पण आहे, की ज्यांना जगाई मदाई, की त्यांना भगवंतांनी मग त्यांना कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ दिला नाही. जरी वाईट कर्म केलं तरी जे भक्तीच्या सेवेमध्ये नंतर आले त्यांना कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही, कारण त्यांनी स्वतःला त्या भक्तीच्या मी अशा 2-3 गोष्टी आहेत ज्याचा उल्लेख आता ऑलरेडी आपल्याला 12 झालेत, म्हणून या गोष्टीचा मी वाल्याचा वाल्मिकी हे जे मोक्षारी ऋषींचा उल्लेख हा याच्यासाठी उपमा दिलेली आहे आणि त्याचं उदाहरण दिलेलं आहे, की मग कशा प्रकारे तो व्यक्ती ज्या भक्तीच्या सेवेमध्ये ज्यांनी स्वतःला गुंतवलेला आहे त्या व्यक्तीचं पाप तथाच केव्हाच नाहीस झालेलं असतं. मग क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वच्छान्तीं गच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंतीपुत्र, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. निर्भयी हो आणि ही घोषणा कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच माझ्या भक्ताचा, जसं भगवंत हे प्रल्हाद महाराजांचं उदाहरण, ज्या भक्ताच्या रक्षणासाठी या नृसिंह महाराजांनी खांबामधून अवतार घेतलेला आहे, ज्या प्रल्हाद महाराज हे अतिशय शुद्ध भक्त होते, त्यांनी भक्तामध्ये ज्या इतका दृढ निश्चयी होते, त्या प्रल्हाद महाराजांनी फक्त भगवंतांचं नामस्मरण सतत केल्यामुळे आणि ज्या भगवंतांवर ज्यांची दृढ श्रद्धा की भगवंत माझं रक्षण करायला, ज्या मरण यातनांना ते रोजच्या रोज सामोरे जात होते, त्या सर्वातून त्यांचं रक्षण झालेलं आहे. आणि शेवटी जेव्हा सगळ्याचा कोप झाला, ज्या हिरण्यकश्यपूला ठार करण्याचं होतं, तेव्हा त्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी आणि त्या भक्तासाठी भगवंतांनी फक्त त्या खांबातून अवतार घेतला आणि कुठलंही त्यांना प्रूव्ह करायची कुठलीही गोष्ट सिद्ध करायची नव्हती, कारण त्या भक्ताचं रक्षण करायचं होतं, त्या भक्ताच्या भक्तीचा नाश होऊ द्यायचा नव्हता आणि म्हणूनच त्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी नृसिंहांनी अवतार घेतला होता. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की तू भक्तीचा, अशा या भक्ताचा, तू माझा प्रिय भक्त आहेस आणि म्हणून तुझा नाश कधीही होणार नाही. तू उठ आणि घोषणा कर आणि तू हे युद्ध कर तुझ्या भक्तीचं, म्हणूनच तुझा कुठल्याही प्रकारे नाश होणार नाही, कारण तू एक उत्तम भक्त आहेस आणि ते एक उत्तम शिष्य आहेस. तू निर्भयी हो आणि निडरतेने या युद्धाला सामोरा जा, कारण भक्ताचं रक्षण, भक्त हा भगवंतांना विशेष आहे, त्याचा कधीही नाश होत नाही. मां हि पार्थ व्यपाश्रित्य येति स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्राः तेऽपि यान्ति परां गतिम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पृथाच्या पुत्रा, जे माझा आश्रय घेतात, जरी ते निम्न जन्माचे असले तरी स्त्रिया, वैश्य म्हणजे व्यापारी, तसेच शूद्र म्हणजे कामगार सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे उल्लेख आलाय, कुठलाही विपर्यास नाही, परंतु कुठल्याही गोष्टीचं चुकीच्या मार्गाने नाही, पण ज्या प्रकारे मग भगवंतांकडे भेदभाव कुठलाच नाहीये. मग त्या कुठल्याही, मग तो स्त्री असो पुरुष असो, कुठल्याही जातीचे, फक्त ब्राह्मणच भगवंतांचं ज्ञान जाणू शकतो आणि फक्त ब्राह्मणच श्रेष्ठ असं नाही, तर निम्न जन्माचे असले तरी पण कुठलाही स्त्री पुरुष वैश्य असतील, जे व्यापार करतायत, जे क्षुद्र असतील, जे काम करतायत, ज्या कामामध्ये स्वतःला श्रमाचं काम करतायत, तेही सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. आणि अशी अनेक उदाहरणं आहेत आणि असे अनेक दाखले आहेत की जे वेगवेगळ्या जन्मामधले असून सुद्धा आणि वेगवेगळ्या या कर्मामध्ये असून सुद्धा, फक्त कर्माने, मग जसं मी म्हटलं जन्माने नाही, धर्माने नाही, फक्त जरी ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि क्षुद्र हे असले तरी त्यांच्या कर्मानुसार त्यांचं कर्म जर त्यांनी भगवंतांना अर्पण केलं तर ते त्या सर्वोच्च स्थानापर्यंत निश्चित पोहोचू शकतात. आणि मग असा सुंदर श्लोक आहे, मन्मना भव मद्भक्तो मद्याजिन्मा नमस्कुरु मामे वैश्यसी युक्तैव मात्मानं मत्परायणः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममान झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ती भावना,
भगवंत म्हणतायत, म्हणूनच कालच्याही अध्यायात सांगितलं की कुठेही तू भक्ती म्हणजे तू अगदी 8-8, 10-10 तास देवळामध्ये जाऊन तिथे भक्ती आणि ते नामस्मरण एकांत चित्ताने करून की फक्त तू तेवढं केल्यानेच तुला जमणारी असं नाही, तर ती भावना तू माझ्यामध्ये माझ्या भावनेचं चिंतन कर, माझं नामस्मरण मन सदैव म्हणजे त्या सन्मार्गावर असू दे. आणि म्हणूनच भगवंतांचं स्मरण केल्याने हे मनस्सामर्थ्य कसं वाढणार आहे, जग सामर्थ्याने वाढणार आहे. आणि म्हणून तू भक्त हो हे राजगुह्य, की तू एक भक्त हो, एक भक्तीच्या सेवेमध्ये स्वतःला लीन कर. नमस्कार कर, मग 2 हात 3रं मस्तक तुझं खाली ठेवून तू मला नमस्कार कर, माझं पूजन कर आणि रममाण हो. मग या भक्तीच्या सेवेमध्ये कशा प्रकारे या आध्यात्मिक मार्गावरती या भक्तीच्या अवीट गोडीचं इथे वर्णन केलेलं आहे. मग या भक्तीद्वारे तू मला कसा भेटू शकतोस आणि तू निश्चितच माझी प्राप्ती करू शकतोस आणि तू मला प्राप्त होऊ शकतोस, अशी ही भक्तीची अवीट गोडी भगवंतांनी सांगितलेली आहे. आणि या भक्ती मार्गावर हा असा सुंदर भक्तीचा टप्पा की या मग तू एक उत्तम भक्त कसा होऊ शकतो, असं हे राजगुह्य ज्ञान, हे ज्ञानाचा राजा असलेलं, मग हे खूप कठीण नाहीये हो. पत्रम पुष्पम फलम तोयम इतकंही देऊ शकता भगवंतांना आणि भगवंतांची पूजा करा. खूप 56 भोग आणि अनेक नैवेद्य भगवंतांना कुठलेही अपेक्षित नाहीये. असा हा इथे 9वा अध्याय भक्ती मार्गाचा समाप्त होत आहे. इति नवमोऽध्याय समाप्तः. भागवत ऐश्वर्य ज्ञान दे, आपल्याला प्रत्येक ऐश्वर्याचं ज्या विभूतींचं भगवंतांनी ज्ञान दिलं, भगवंतांकडे जाण्याचा मार्ग, मग कशा प्रकारे भावग्राही जनार्दन आणि भक्तीच्या नवविध भक्तीच्या सेवा मी सांगितल्या की सततम कीर्तयंतो, मग हे कीर्तन करण्याचं कीर्तनम, मग कशा प्रकारे 9 भक्तीच्या सेवा मी तुम्हाला सांगितले. परत एकदा मी तुम्हाला सांगते, श्रवणम कीर्तनम स्मरणम अर्चनम पादपूजनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम आणि वंदनम एक राहिलं तर अगदी लाईनीने गेलात तर तुम्हाला निश्चित कळेल. श्रवणम कीर्तनम स्मरणम वंदनम अर्चनम पाद्यपूजनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम, म्हणजे लाईनीने तुम्ही अगदी की कशा प्रकारे तुम्ही, आणि मग त्यातले श्रवण आणि कीर्तन करणं या किती सुंदर आणि महत्वाच्या सेवा की जे अत्यंत सोपं आहे करणं, की त्यासाठी तुम्हाला खूप काही करण्याची गरज नाहीये. आणि अशा या अनन्य भक्तीच्या गोडीमध्ये भगवंतांनी सांगितलं की भक्ताचा विशेष कसं महत्व आहे, अशी ही भक्तीची अवीट गोडी आहे. हरे कृष्ण. कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चित विचारावे. 12:15 झालेले आहेत. अध्याय संपलाय आपला. रेकॉर्डिंग थांबवते.